नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मुंटे, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक सल्लागार समिती सदस्य. आज या ठिकाणी मी नवमुंबई आणि ठाणे जिल्ह्याचं जे आपलं मंडळ आहे, सुरक्षा रक्षक मंडळ, त्या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी दीपा भिसे सचिवही नाही आहेत आणि डोकेसाहेब आत्ताच ते मंडळात गेलेले आहेत. विषय असा होता की सुरक्षा रक्षक मुंबईच्या सुरक्षा रक्षकांचे, ठाणेच्या सुरक्षा रक्षकांची पगारवाढ जी गेली कित्येक वर्ष थांबलेली होती, त्या संदर्भात विचारण्यास आले असता या ठिकाणी एक ही ऑथॉरिटेटिव्ह पर्सन या ठिकाणी आढळून आला नाही. जो माणूस या ठिकाणी सक्षम आहे, एखादं उत्तर देऊ शकतो असा कुठलाही या मंडळाच्या या आवारात कोणी नाही आहे. हे मंडळ आज दिनांक 8 मार्च 2022 रोजी बेवारस अवस्थेत आहे. विषय फार गंभीर आहे. त्या ठिकाणी आझाद मैदानात संतोष राठोड हे जे बसलेले आहेत उपोषणासाठी, त्या उपोषणासंदर्भात एक गंभीर बाब आहे आणि त्यामुळे आम्ही मुंबईच्या अध्यक्षांना विनंती करण्यात आलो असता ते नेते आढळून आले नाही. आणि गंगाधर वाघमारे यांनी जी आत्महत्येची धमकी दिलेली आहे या संदर्भात चर्चा होणं फार गरजेचं होतं, पण या ठिकाणी सक्षम कुठलाही माणूस या मंडळात नाही आहे. त्यामुळे सर्वसाधारणांना विनंती आहे की उद्या दुपारी 3 वाजता डोकेसाहेब यांच्यामध्ये चर्चा होणार आहे. कुणीही आपण टोकाचं पाऊल उचलू नका, कुणीही आत्महत्येसारखं कठोर पाऊल उचलू नका. राठोड साहेबांना विनंती आहे की तुमचं उपोषण हे तुम्ही चालू ठेवलेलं आहे, सुरक्षा रक्षकांसाठी त्यांच्या आमच्या सदिच्छा आहे, परंतु बोलणी करणं गरजेचं आहे, प्रशासनाशी बोलणं गरजेचं आहे. म्हणून आज मी स्वतः या मंडळाच्या ऑफिसमध्ये उपस्थित आहे. उद्या ते मला भेटणार आहे, त्यातून नक्कीच मार्ग निघेल आणि लवकरात लवकर मुंबईची पगार वाढ आणि उरलेले काही मुद्दे तरी आपण पदरात पाडून घेऊ शकतो अशी विनंती करतो. तसेच या ठिकाणी एक अधिकारी रिटायर्ड होते, ते लाड म्हणून भेटले, त्यांचा मी व्हिडिओ व्हायरल करणार आहे. अतिशय जे अनुभव सुरक्षा रक्षकांना आले, हे अधिकारी कसे मुजोर आहेत त्याचं उत्तम उदाहरण मला आज पाहायला मिळालं. एवढ्या दिवस मी ऐकत होतो, पण प्रत्यक्षात आज सल्लागार समिती सदस्य असताना जी काही उत्तर अधिकाऱ्यांची मला मिळाली ती अशी निंदनीय आहे. या गोष्टीचा आपण निषेध केला पाहिजे. सुरक्षा रक्षकांना या मंडळामध्ये अतिशय वाईट वागणूक मिळते हे पाहून हृदय आमचं पिळून आलं. त्यामुळे सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की उद्या काहीतरी हा विषय मार्गी लागेल, आपल्या पगाराचा विषय मार्गी लागेल, तोपर्यंत कुठलाही कठोर पाऊल उचलू नका. विनंती, धन्यवाद. कारण सांगा ना. मला ऑथॉरिटी नाही असं लिहून लिहून द्या. तसं का सांगितलं ना, फक्त बोलायची ऑथॉरिटी बोला. तुम्ही 4 वेळा पत्र द्या ना. तुम्ही पत्र कशाला देऊ? अरे ऑथॉरिटी आहे काय पत्र? मला ऑथॉरिटी नाही, हे कळायला पाहिजे मला. मग तुमच्या ऑथॉरिटी मध्ये काय काय? मला ऑथॉरिटी नाही एवढंच मी सांगतो बस. ठीक आहे, बोला. देणार का नाही तुम्ही? काय भाषा? नाही भाषा चुकीची आहे, लक्षात घ्या. नाही सोडून द्या, मी काय करा ते करतो. बरोबर आहे, मी प्रेमाने विचारलं पगारवाढीचा प्रस्ताव द्या, मी काय दुसरं काय म्हणालो का? मी त्यांना म्हणतो मी अडवाणी जरी आहे, मी काय आता काय सोप्याचं, मी काय चुत्या नाहीये, लक्षात घ्या. मी काय सुरक्षा रक्षक नाहीये. मी प्रेमाने विचारलं पगारवाढीचा प्रस्ताव कितीचा आहे. साहेबांना विचारा म्हणले सर. साहेबांना विचारा असं नाही बोललो मी. चुकीचं आहे ना, डिटेल्स एवढं माहित नाही का? एवढंच बोललोय मी. तुम्हाला खुर्चीचा माज आहे? अजिबात नाही. माज आहे तुम्हाला? मला अजिबात माज नाही. खुर्चीवर बसलेला त्याचा माज आहे तुम्हाला, कळलं का? तुम्हाला बोलायची अक्कलच नाही. माणूस कोण बसला ते पण कळत नाही. त्यांनी सांगितलं मला. त्यांनी सांगितलं तुम्ही सांगायची गरज नाही. काय सांगायची गरज नाही? तरी तुम्ही उलट सुलट बोलता. उलट सुलट काही बोललेलो नाही, काही बोललेलो नाही. उलट सुलट सगळं ऐकलं. उलट तुम्ही बोलताय. देत नाही ते बोलतायत. तुम्ही बोलायची गरजच नव्हती. ते सक्षम आहे बोलायची नाही म्हणजे काय? काय बोलणार नाही की खुर्ची एवढी खुर्ची नाही तेवढंच बोल, कळलं का? खुर्चीवर बसलात म्हणून नीट बोलतोय. खुर्चीवर बसलात हो, त्यांना समजलं पाहिजे. कार्यकर्ता खुर्ची माहिती नाही का? सांग ना, काय माहिती? काय माहिती?
बाकी तर काढा नका लावू. ओ काय तुम्हाला काय चालतंय इकडे ते काढा. मला बाकी काय काढा नका लावू. करप्ट ऑफिसर आहे सगळं काढी आहे. ते धंदे मला माहित नाही असं समजू नका. सगळं माहिती आहे. काय बोलत नाही याचा अर्थ असं नाही. ओ बोला तुम्ही. आम्ही सांगून केलं ना मग बोलेल. वेळ आलो बोलाच तुम्ही. आम्ही अडवलेलं नाही कोणाला. ही अवस्था आहे बोर्डाची. बघितलं का माणूस मरत आलाय तो. राठोड माहिती आहे ना. राठोड उपोषण बसला. राठोड मरत आलाय. राठोड तो यामुळेच वरच्या लेवलला बसलेत. खाल्लेत हरलंय सगळं. कळत नाही ना. खालचे सिक्युरिटी वाले हे मारतात. लोकांनी आत्महत्या करायला पाहिजे का. त्यांना पगार नाही राय. मला चांगला माणूस बोलतोय. विषय चांगला बोललो. उत्तर व्यवस्थित द्यावं. रिस्पेक्टेड माणूस बसलाय. हायरा करा बसलाय का. ही भाषा तुम्ही तर ओळखता मला. आता पण एवढ्या वेळेला कधी अशी भाषा वापरली का. अचानक आलो. हो अचानक आलो. साहेबांचं आमची चुकामुक झाली. साहेब मंदिरात गेलेत. ह्याचं एक प्रकरण आहे. त्यासाठी आलो मी. यांना म्हटलं प्रस्तावित आता पगारवाढीचा विषय ज्वलंत आहे की नाही मला सांगा. साहेब नसतील तर मी मयांना विचारलं इन्चार्ज कोण आहे तिथं विचारलं तर त्यांनी यांच्याकडे पाठवलं मला. ऑफिस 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 थांबा ना जरा. थांबा ना साहेब. बोलतो ना मी. ऑफिसमध्ये कोण वाली असो असावं की नको सांगा. ऑफिसमध्ये कोण वाली असावं की नको सांगा. मग मी यांना विचारलं साहेब नाहीयेत सचिव नाहीयेत तर हु इज द रिस्पॉन्सिबल अथॉरिटी. कोणतरी पाहिजे ना का. ऑफिस नको सोडणार. मग हे बोलले ह्या साहेबांकडे घेऊन आले. हे साहेबांनी व्यवस्थित डील केलं. यांची अडचण नाही. मग यांना विचारलं की सुरक्षा रक्षकांच्या पगारवाढीचा विषय कुठेपर्यंत आला मुंबईच्या. तर ते बोले अकाउंटंटला माहिती आहे. मग मी या खुर्चीवर येऊन बसलो. त्यांना विचारलं प्रस्तावित पगारवाढ किती आहे. ते बोले 3 टप्प्यात आहे. म्हटलं टप्पे सांगा मला. नाही सांगू शकलो. साहेब असल्यानंतर या म्हणताय. साहेबांना फोन केला मी. अडचण नाही. पण ह्यांनी तसं बोलू नये ना बाबा. असं झालंय हे केलंय ते केलंय. तो संतोष हिंगने मिळाला माहित आहे ना. आत्महत्या केली त्याने. आता तो संतोष राठोड पण मरतोय. आम्हाला लाज वाटते. आम्हाला आणि आम्हाला काल त्याने आम्हाला टार्गेट केलं माहित आहे का. काल माहित आहे का मी मेल केला. मेल चेक करा साहेब तुमच्या बोर्डाच्या याच्यावरती. सल्लागार समितीचे नाव घेतलं त्यांनी की आम्ही काही काम करत नाही. काय झालंय. मेल चेक करा. तुमचा मेल बघा. बोर्डाचा मेल आला की नाही बघा. मेल आहे ना साहेब. मेल चेक कर. काल आमच्या नावानं लोक आत्महत्या करायला लागलेत. गंगाधर वाघमध्ये ठाण्या जातो बहिराजा संघटनेचा. माझ्या नावानिशी चिठ्ठी लिहिली त्याने. पॉलिटिशियनला कंप्लेंट दिली मी. काय करायचं आम्ही. आणि इथं विचारल्यानंतर सल्लागार समितीवर फाटावरती मारता. कमाला राव तुमची. ह्यांना असं करायचं तर बाकीचे हे लुकेपिके तर हे उडवून लावतील. हे असं सिक्युरिटी एखादं गाडबीड आलं तर ठीक बोलतील. किती वेळ लागतोय. केस होईल. एक फरक नाही पडत. एक केसच होईल. दुसरं काय होणार आहे. जातील आमची एक माणसं जेलमध्ये जाईल. तुम्हाला इथं कसं बसून यायचं ते पण ठरवू आम्ही. काय पद्धत बोलायची. म्हणजे आकड किती. खुर्चीवरची आकड किती. हा किती आकड. एवढी आकड. आणि मरतात काम करून. उन्हात नाही. आजचं झालं ते चुकीचं झालं. मी आतापर्यंत कधी एवढं ताणलं नव्हतं. त्यावेळी दिदी विनंती आहे की मला द्या. रिसिव्ह करून द्या. ते चुकीचं आहे. म्हणजे एवढ्या गोष्टीचं ना तुम्ही एंट्री करून घ्या. काय यांचं नाव काय लाड.